ब्रॉट यू बाय इंडिपेंडेंस, कण कण में स्वाद, कण कण में भारत। प्रस्ताव कोणाला देत असतो जो आपला नाही येतो? आपलाच आहे, तर कशाला प्रस्ताव देत? किती जागा लढवणार आहे? नाही, अजूनही काही निश्चित झालेलं नाही आहे। जायचं विधानसभेत हे निश्चित आहे। आता समीकरण बघतोय कसं कसं चाललंय, कसं कसं होत आहे, 29 तारखेपर्यंत राजे साहेब जसं म्हणले तसं आपला पक्ष निवडणूक लढवणार म्हणून सहित काही प्रस्ताव दिला? नाही नाही, प्रस्ताव काही दिला नाही। आपण जर प्रस्ताव कोणाला द्यायचा असतो जो आपला नाही येतो? आपलाच आहे, तर कशाला प्रस्ताव देत? आपण जर निवडणुका लढणार हे ठाम आहात तर साहजिकच आपले वडील एका पक्षात आहे। तुम्ही दोन पक्ष तुम्ही मिक्स करू नका। नाही, तुम्ही मिक्स करू नका की सगळ्यांना आपापलं स्वातंत्र्य असत। छत्रपती शाहू महाराज काँग्रेसमध्ये उभा राहिले त्यावेळी स्वतः स्वराज्य उभा राहणार होतो, पण मी माझे वडील आल्यामुळे माझा विशेष संपला। आता हे दोन वेगळ्या भूमिका आहेत। हे तिथं महाविकास आघाडीच्या वतीनं जे असेल मी असेल, आणि मला वाटते मला सुद्धा मग मी काय तुमचं म्हणणं मी गरीब असायचं का? भूमिका घ्यायला तुम्ही तयार आहात कुठली? त्यासाठीच बाहेर पडलोय ना मी। ज्यावेळेस राजकीय चर्चा होतात त्यावेळेस ते पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा असं होतं। कोणाच्या वेळा राजकीय बसण्याच्या चर्चा ज्यावेळेस होतात दोन पक्षाचे किंवा दोन व्यक्तीच्या, आता पुढे बसायचं कधी ठरलंय का आणि काय नेमकं पहिल्या टप्प्यात? त्यांनी सांगितलं ना 29 तारीख त्यांची आहे, आमची नाही तारीख, ती त्यांची आहे। मला तारीख नेऊन आलो मी आणि मला तारीख लागत नाही त्यांना घेऊ भेटायला, माझा अधिकार बघतो। आणि ते असं कोणाला इझिली भेटत नाहीत माझ्याशिवाय किंवा छत्रपती गणाच्या व्यक्तीशिवाय। नशिबवान बंद दाडार कुणाशीच चर्चा करत नाही, आपल्याशीच केली। नाही, मी नशिबवान नाही आहे। ते घराणं जेवढं मोठं आहे तो घराण्याला सन्मान देतात, ते त्या घराण्याला सन्मान देतात। मी संभाजी छत्रपती मोठा नाही आहे, ते घराणं मोठं आहे म्हणून घराण्याचा सन्मान ते देतात। आणि मला सार्थ अभिमान आहे, ते माझा त्या घरात माझा जन्म झालाय एवढंच ते जुळते। स्वराज्य पक्ष जे आहे ते निवडणूक लढवणार निश्चित आहे, मात्र किती जागा लढवणार आहे अजूनही काही निश्चित झालेलं नाही आहे। जायचं विधानसभेत हे निश्चित आहे आणि ज्यावेळी वेळ करेक्ट येईल ते मी सांगेन। काहीतरी प्राथमिक चर्चा झाली असेल ना की का एकत्र आलं पाहिजे किंवा का आपण सोबत आलं पाहिजे का विधानसभेत? त्यांची मागणी, त्यांची मागणी येतच आहे। लयच ब्या कर्म असेल तुम्ही उकरून काढी त्यांनाच। आहे पण थोडं थोडे शिकलोय मी की बाबा राजकारणात काही गोष्टी सांगायच्या नसत्यात, तू समाजकारणात कसा कसं सांगतो तसं सांगू नको असं बरेच जाणकार सांगतात। जाणकारची टोळी बी आपल्याकडून बरीच मोठी उभा राहिली। आता काय बोलायचं काय नाही करायचं हे दोन भाग वेगळे आहेत। आंदोलनाचा भाग हा वेगळा आहे आणि राजकारणाचा भाग अत्यंत वेगळा आहे। त्याच्यामुळे इथं काही गोष्टी सांभाळूनच ठेवाव्या लागतात। इथं उघड करणाऱ्याला यशाची पायरी लवकर नाही चढतायत। म्हणून हे जर 29 तारखेला ठरलं पाडायचे का उभा करायचे तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी लढाई असणार आहे। गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी म्हणजे याचा सगळ्या जाती धर्म आले मग इथं कोणी एक नाही, मग शेतकऱ्यांपासून सगळेच आले। कारण पुढची दिशा जर आपल्याला ठरवायची असेल तर गरजवंत समाजाच्या प्रश्नासाठी पुढची लढाई असणार। आता समीकरण बघतोय कसं कसं चाललंय, कसं कसं होत आहे। 29 तारखेपर्यंत राजे साहेब जसं म्हणले तसं की त्यांना विचार घ्यायचा आहे। कारण मला मालक समाज आहे ना, मला 29 समाजाचा विचार घ्यायचा आहे। मालकाला विचारून ठरवायचं सगळं की काय करायचं, पुढे जायचंय की नाही जायचं। 29 क्लिअर होईल।